हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी पुणे जिल्ह्यातून आहे आणि आज आपण 4.2 बेबी पँगोलिन्स नाईट आउट इंग्लिश वर्कशॉप बघतोय. तर या अगोदर आपण या बेबी पँगोलिन्स नाईट आउट या लेसनचा इझी एक्सप्लेनेशन प्रत्येक शब्दाचं दिलेलं आहे आणि त्याचा वॉर्मिंग अपही सोडवलेला आहे. तुम्ही हे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघून घ्याल, त्याचा नक्की तुमचा अभ्यास करण्यासाठी खूप फायदा होईल. प्रश्न आहे पहिला, मेक अदर मीनिंगफुल सेंटेन्सेस बाय यूजिंग अदर वर्ड्स इन प्लेस ऑफ द वर्ड्स इन द बॉक्सेस. वी विल गो अँड ईटिंग टुडे. वी विल गो माउंट क्लाइम्बिंग टुडे. दिस इज हाऊ वी पँगोलिन्स गॉबल अप टर्माइल्स. उत्तर, दिस इज हाऊ वी पँडास क्लाइम ट्री आफ्टर फ्लॅश फूड. थर्ड, life is now full of hardships. Answer, life is now full of happiness. Second, list all the references in the story that tell you that it is night time. हे सगळे रेफरन्सेस सांगायचे आपल्याला ज्याच्यावरून तुम्हाला कळतंय की ही रात्रीची वेळ आहे. फर्स्ट, when we step out for our nighttime wandering. Second, they flash harsh torch light to spot us. Third, she sensed a bright light passing on and with some sound. 4. We shall return here tomorrow night. We must reach home before the day breaks. Translate the phrases in your mother tongue. Phrases: a group of words that expresses concept and is used as a unit within a sentence. Type of phrases आहेत ह्या. To her 1 month baby म्हणजे तिच्या 1 महिन्याच्या बाळाला. To take you out म्हणजे ज्याला बाहेर घेऊन जाणे. Third, mama began to explain म्हणजे आईने स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली. 4. स्टेप आउट आर नाईट टाइम वॉन्डरिंग. रात्रीच्या भटकंतीला आम्ही बाहेर पडलो. 5. टॉर्च लाईट टू स्पॉटस. विजेरीच्या प्रकाशाने आमचा वेध घेतला. 6. अ ब्राईट लाईट पासिंग ऑन. प्रखर प्रकाश पुढे गेला. 7. बिफोर द डे ब्रेक्स. दिवस उगवण्याआधी. यूज द पँगोलिन फॅक्ट शीट टू मेक अ कोलाज गिव्हिंग इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन ऑन पँगोलिन्स. आपण आता कोलाज बघणार आहोत. तुम्ही या अगोदर केलाय का कधी कोलाज? किंवा आता तुम्ही इतके फ्रेजेस पाहिले, त्याचे इंग्लिश अर्थ मराठी अर्थ पाहिले, तुम्हाला कुठलं वाक्य अडतं का ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून विचारू शकता, मी नक्की तुमची मदत करेल. आता बघा, इथे आपण बघतोय इंडियन पँगोलिन्स इन्क्लुडेड इन अ शेड्यूल्ड ॲज पर इंडियन वाईल्ड लाईफ. इथे सगळ्यांना बेसिकली पँगोलिन बद्दलची डिटेल माहिती आहे, फॅक्ट शीट आहे हे, पण याला आपण कोलाच्या स्वरूपात केलं वेगळा रंग वापरून. तुम्ही ॲज इट इज लिहून काढा व्यवस्थित. राईट व्हॉट ममा पँगोलिन टोल्ड हर बेबी अबाउट द फॉलोइंग टॉपिक्स. आईनं या खालच्या टॉपिकबद्दल काय काय म्हणलं ते आपण लिहितोय. फर्स्ट टॉपिक आहे ॲनिमल स्पीसीज. पँगोलिन्स आर ॲनिमल स्पीसीज. सेकंड, पँगोलिन्स आर फाउंड इन एशिया अँड आफ्रिका. इंडियन पँगोलिन्स आर सीन इन नॉर्दर्न पार्ट ऑफ इंडिया. चायनीज पँगोलिन्स आर सीन इन चायना. हॅबिटॅट म्हणजे निवासस्थान. देअर हॅबिटॅट इज ह्यूज होल इन द अर्थ नियरली 9 inch वाईड अँड मोर दॅन अ मीटर लॉंग. फूड: pangolins eat ant and termites. And habits: climb up a tree with strong claws. Pangolins put their body together into a tight ball if they sense danger. Threats to pangolins: some people search pangolins' holes, nest and dig them up. Some people kill pangolins, eat their flesh and sell their scales to earn money. Third, humans think pangolins' scales are medicinal, so they catch them. 4. When pangolins step out for their nighttime wandering, some people spot them and shoot them. Good people effort to save pangolins. Sahyadri Nisarga Mitra and other organizations in Maharashtra run awareness campaign. They hold meetings in villages. They put up posters with these messages everywhere and hand out pamphlets. They try hard to put a stop to international smuggling. They set up modern trap cameras to get our photographs and study us. Say whether the following sentences are true or false. म्हणजे काय? सेंटेन्सेस ट्रू म्हणजे चूक की बरोबर सांगायचं. द पँगोलिन्स होम वॉज स्नग होल इन द अर्थ. ट्रू आहे. ममा पँगोलिन यूज्ड हर क्लॉज टू ईट ॲन्ट्स अँड टर्माइट्स. फॉल्स आहे. बेबी पँगोलिन डिड नॉट लाईक टर्माइट्स. हे पण फॉल्स आहे. ममा पँगोलिन पुल्ड हर लॉंग बॉडी टुगेदर इन टू अ टाईट बॉल. हे ट्रू आहे. से वेदर द फॉलोइंग सेंटेन्स आर ट्रू or false. Pangolin scales are medicinal. False. Human beings have destroyed pangolins' habitat. True. Now, use the sentences in the passage to frame a similar true or false exercise. Remember, you must know the answer. Tribal people did not kill animals. तुम्हाला काय सांगितलं माहिती का? तुम्ही तयार करा आता ट्रू or false.
आणि त्यांनी आता एक सांगितलंय ट्रायबल पीपल डिड नॉट किल ॲनिमल्स. याच्यासाठी आपण आता ट्रू ऑर फॉल्सचं क्वेश्चन तयार करायचं आहे. ट्रायबल पीपल डिड नॉट किल ॲनिमल्स फॉल्स आहे. पँगोलिन्स आर इम्पॉर्टंट इन फूड चेन ट्रू आहे. वी हॅव टीथ लाईक अदर ॲनिमल्स फॉल्स. पँगोलिन्स रिमूव्ह मिलियन्स ऑफ अँड्स अँड टर्माइट्स ऑफ देम ट्रू आहे. सो याच सोबत आपला हा वर्कशॉप संपलाय. सोप्पा वर्कशॉप होता. तुम्हाला पँगोलिन्स आवडतात का की नाही आवडत? मला खूप आवडतात पँगोलिन्स. सो मी स्वतः पाहिले पण पँगोलिन्स. तुम्ही पाहिलेत का पँगोलिन्स? नसतील पाहिले किंवा पाहिले असतील कमेंट करून सांगू शकता ना. ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.